झी मराठी वाहिनीवर लवकरच झी मराठी उत्सव नात्यांचा अवॉर्ड 2022 हा सोहळा रंगणार आहे. या सोहळ्यासाठी झी मराठी वाहिनीने जोरदार तयारी सुरू केली आहे. नुकतच या वाहिनीने नॉमिनेशन पार्टी आयोजित केली होती. झी मराठीवरील कलाकारांनी या पार्टीत हजेरी लावली होती. विशेष म्हणजे या नामांकन सोहळ्यात सातव्या मुलीची सातवी मुलगी तू चाल पुढं, नवागडी नव राज्य, अप्पी आमची कलेक्टर, दार उघड बये या नव्याने सुरू झालेल्या मालिकांना देखील स्थान देण्यात आलं आहे. खरं तर झी मराठी वाहिनीने या नव्या धाटणीच्या मालिका प्रेक्षकांच्या समोर आणल्याने त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळू लागला आहे. तू तेव्हा तशी आणि माझी तुझी रेशीम गाठ या मालिका तर लोकप्रियतेच्या बाबतीत टॉप 10 मध्ये प्रवेश मिळवताना दिसल्या. परंतु असे असले तरीही वाहिनीने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला होता. परंतु प्रेक्षकांनी नाराजी दर्शवल्याने त्यांच्या आग्रहाखातर माझी तुझी रेशीम गाठ ही मालिका पुन्हा एकदा सुरू करण्यात आली. असे असले तरीही अवॉर्ड सोहळ्यात सर्वोत्कृष्ट नायकाच्या पुरस्कारासाठी यशला मात्र डावलण्यात आलेले दिसले. नव्याने सुरू झालेल्या मालिकेतील जवळपास सर्वच नायकांना हे नामांकन देण्यात आलं आहे. या यादीतून आपला आवडता नायक प्रेक्षकांना निवडणं अपेक्षित आहे. मात्र प्रेक्षकांनी यशला पसंती दिली असल्याने त्याचे नाव या यादीतच नाही हे समजल्यावर प्रेक्षकांना या नामांकन निवडीवर आक्षेप घेतला आहे. नवागडी नवराज्य मालिकेतील राघव, तू तेव्हा तशी मधला सौरभ, अप्पी आमची कलेक्टर मधील अर्जुन, दार उघड बये मधला सारंग, सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील अद्वैत यावेळी नामांकन स्पर्धेमध्ये दिसून आले. ही यादी पाहून अवॉर्ड सोहळ्याला यशला नामांकन का दिले नाही असा प्रश्न आता प्रेक्षकांनी उपस्थित केला आहे. श्रेयसचा या मालिकेतील वावर प्रेक्षकांना भावला असल्याने त्याला मुद्दामून नामांकन दिले गेले नसल्याचेही सांगितले जाते. प्रेक्षकांचे याबाबत म्हणणे आहे की जर यशला हे नामांकन दिलं असतं तर नवीन पात्रांना हा पुरस्कार मिळाला नसता. तू तेव्हा तशी मालिकेतील सौरभ स्वप्नील जोशीला हा पुरस्कार मिळावा म्हणून वाहिनीने श्रेयसला दूर ठेवल्याचेही प्रेक्षक म्हणत आहेत. त्यामुळे आता झी मराठी वाहिनी आपला निर्णय बदलून नाराज प्रेक्षकांना आपलंसं करणार का हे मात्र पाहावं लागेल. तुर्तास या सगळ्या प्रकरणावर तुमचं काय म्हणणं आहे? झी मराठीवरील कोणता नायक तुम्हाला आवडतो हे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मनोरंजन विश्वातल्या अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी लगेचच सबस्क्राईब करा.